शासन आपल्या दारी या उपक्रमाचा शुभारंभ करण्यासाठी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री हे जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. या दौऱ्यात सगळ्यांचं लक्ष वेधित करण्यासाठी राष्ट्रवादी पक्षांकडून काळे झेंडे दाखवण्यात येणार आहे. तर आपल्या सोबत एकनाथराव खडसे आहेत. काय सांगाल भाऊ, काळे झेंडे दाखवण्यात येणार आहे? काळे झेंडे दाखवण्याचा कार्यक्रम आम्ही जाहीर केला तो यासाठी की शेतकऱ्यांच्या कापसाला भाव नाही, पिण्याच्या पाण्याच्या समस्या अजून सुटलेल्या नाही, काही अनेक प्रश्न आहेत जिल्ह्यामधले आणि केळी उत्पादकांचे विजेचे, पण यासाठी लक्ष वेधण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवण्याचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. असं असताना कार्यालयामध्ये, राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयामध्ये आम्ही सारे बसलेलो असताना त्या ठिकाणी रोहिणीताई खडसे, आमचे महानगरचे अध्यक्ष अशोकभाऊ लाडवंजरी वगैरे सगळे बसले असताना त्यांना जबरदस्तीने त्या ठिकाणून उचलून घेऊन गेले. वास्तव त्याने काळे झेंडे दाखवले नाही तर रस्त्यावरही उभे नव्हते, आणि त्या ठिकाणी तर महिलांना जबरदस्ती त्यांनी केलं, रोहिणीताईला तर जबरदस्तीच नेलं, म्हणजे रोहिणीताईला दमदाटी केली त्यांनी त्या ठिकाणी, या नाही तर तुमचा हात धरून देऊ आम्ही. ही काय हुकूमशाही आहे की लोकशाही आहे? म्हणजे खऱ्या एवढ्यानं सरकार एवढ्या नुसतं काळ्या झेंड्यानं जर घाबरत असेल तर या सरकारने कायदा सुव्यवस्था नीट करावी. दररोज महिलांवर अत्याचार होत आहे, दररोज दरोडे पडत आहे, दररोज या ठिकाणी दोन नंबरचे धंदे चालले, ते बंद करा ना, तिथे बळाचा वापर करा. पण इथले LCBचे एक अधिकारी आहे नजन पाटील, त्यांच्यात जशी काही पोलीस खातं अंगात आलं आहे, म्हणजे त्यांनी इतकं की जसं की आता आमचं मर्डरच करणार होते त्या लोकांचा असं मला सांगण्यात आलं, तर हे योग्य नाही आहे. मी या घटनेचा तीव्र निषेध करतो. पोलिसांनी केलेली कारवाईचा निषेध कराल का? पोलिसांनी केलेल्या कारवाईचा. आणि आपण ह्या भूमिकेवर ठाम आहेत का झेंडे दाखवण्याच्या? मी या भूमिकेवर ठाम आहे झेंडे दाखवले. मला म्हणणं आहे की लोकशाही पद्धतीमध्ये ही काही वाईट नाही, काही मारामारी केली नाही, काही गुंडागर्दी केली नाही, काही घोषणाबाजी केली नाही, पण असं असताना घरातून काढून घेऊन जाणं किंवा कार्यालयातनं काढून घेऊन जाणं हे कोणत्या नियमात बसतं? अशी कोणती दाणगळी लावलेली आहे? तुम्ही शांततेनं तुमच्या कार्यक्रमाला, आमचा विरोध नाही आहे, तुमचा कार्यक्रम व्हावा, परंतु आमच्या मागण्याचं सोडवा. कापूस उत्पादकात दारोदार फिरलाय, भिकारी झाला आहे, तर त्याला काहीतरी तुम्ही द्या की नाही त्या संदर्भामध्ये? तर ते देण्यासाठी जर लोकशाही पद्धतीनं जायला करत असाल आणि तुम्ही जर अशा रीतीनं दाणगळी करून हे आंदोलन उधळण्याचा प्रयत्न करत मला वाटतं योग्य नाही आहे. तर पोलिसांनी जरी कारवाई केली तरी आम्ही झेंडे दाखवण्याच्या भूमिकेवर ठाम असल्याचं प्रतिपादन एकनाथराव खडसे यांनी लाईव्ह ट्रेनशी जुळून व्यक्त केलं आहे. लाईव्ह ट्रेनसह मी जीवन चव्हाण, जळगाव.